नमस्कार, मी अश्विनी इवाज अरोमामध्ये आपलं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करीत आहे। धाबा स्टाईल अंडा करी आपण पाहत आहोत। चला तर पाहूया रेसिपी। 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत। 2 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत। 8 काजू, 8 बदाम आणि 1 चमचा तीळ भिजवून घेतलेला आहे। एक अर्धा तास किंवा 10 ते 15 मिनिटे भिजवून ठेवलं तरी चालेल। 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत। अर्धा इंच आलं घेतलेलं आहे। थोडी कोथिंबीर घ्यायची आहे आणि हे सर्व वाटण आपण करून घेऊ, साइडला ठेवूया। इथे मी 6 अंडी उकडून घेतलेली आहेत। असे छोटे छोटे चिरा करून घेऊया आपण अंड्यांना। सर्व अंड्यांना असं चिरा मारून घेऊया। असं चिरा मारल्याने आपण ज्या वेळेला अंडी फ्राय करू त्यावेळेला मसाला आतमध्ये जातो। सर्व अंडी मी चिरा मारून घेतलेले आहेत। पाव चमचा लाल मिरची पावडर टाकायची आहे। पाव चमचा हळद, पाव चमचा मीठ टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता इथे 2.5 चमचा मी तेल घेतलेला आहे एका कढईमध्ये। त्याच्यामध्ये आपण अंडी फ्राय करूया। तुम्ही तेलाचं प्रमाण कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता, पण हे ढाबा स्टाईल आहे म्हणून इथे थोडंसं तेल मी जास्त वापरणार आहे। अगदी 1 ते 1.5 मिनिटच आपल्याला अंडी फ्राय करून घ्यायची, जास्त वेळ नाही फ्राय करायचं आपल्याला हे अंडी। अंडी फ्राय झालेली आहेत, आपण काढून घेऊया। आपण त्याच तेलामध्ये आता आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते टाकूया। वाटण आपण आधी भाजून घेतलेलं नाहीये, त्याच्यामुळे आपल्याला इथे वाटण अगदी 7 ते 8 मिनिटं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे। असं भाजून तेल सुटायला लागले आहे। आता वाटण छान भाजत आलेलं आहे। आता मसाले टाकूया। अर्धा चमचा मी बिर्याणी मसाला टाकलेला आहे। 1.5 चमचा लाल तिखट टाकलेला आहे। पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा चिकन मसाला। चिकन मसाला नसेल तर गरम मसाला वापरला तरी चालेल। आणि आपण धनेपूड टाकलेले आहे 1 चमचा आणि अर्धा चमचा जिरे पावडर टाकलेले आहे। व्यवस्थित मसाले मिक्स करून घेऊया। मसालेही आपल्याला त्याच्यामध्ये शिजवून घ्यायचे आहेत। एक 5 मिनिटं फक्त आपल्याला झाकून शिजवून घ्यायचं आहे। मध्ये मध्ये हलवायचं आहे, नाही तर खालून करपू शकतं। हे पहा, मस्त तेल सुटलेलं आहे आपल्या वाटणला। आता त्याच्यामध्ये आपण फ्राय केलेले अंडे टाकूया। व्यवस्थित मिक्स करून घेऊ। सर्व मसाला अंड्यांना कोट झाला पाहिजे। मी 1.5 ग्लास पाणी वापरणार आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त पाणी टाकू शकता।
तुम्हाला किती पातळ किंवा घट्ट हवं आहे त्याच्यावरती डिपेंड आहे. मी आणखीन थोडं पाणी टाकणार आहे. मला हे कन्सिस्टन्सी घट्ट वाटते. आता ह्याला छान उकळी येऊ देऊया. हे पहा किती मस्त उकळी आली आणि तर्री आली आहे. 1 चमचा त्याच्यावरती कसुरी मेथी टाकून घेऊ आपण. चवीनुसार मीठही टाकायचं आहे. मीठ टाकलेला व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे. इथे पाव चमचा मी चिकन मसाला टाकलेला आहे एकदम शेवटी. आपलं ढाबा स्टाईल अंडा करी रेडी आहे. मस्तच असं तर्री आलेली आहे. चला तर सर्व करूया. ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. फुलका, रोटी, चपाती कशासोबतही तुम्ही एन्जॉय करू शकता. अंडा करी खूपच अप्रतिम लागते. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्रिप्शन एकदम फ्री आहे. सबस्क्राईबच्या शेजारी एक बेल आहे, ते बेल बटन दाबायला विसरू नका. ज्यावेळेला मी नवनवीन रेसिपी टाकते त्यावेळेला तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.